नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आज आपण स्पेशल गाजरचा हलवा बनवणार आहे आणि ते पण त्याच्यामध्ये दूध न वापरता। किचनमध्ये गाजरचा हलवा बनवणार आहे। हे बघा, मी इथे अर्धा किलो गाजर घेतले आहेत। आता सीझन आहे गाजरचा, गाजर बघा एकदम मस्त लाल लाल मार्केटमध्ये आले आहेत। तर आता आपण त्याचा कसा गाजरचा हलवा बनवायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे। हे बघा, मी गाजरचे स्वच्छ धुवून तुकडे करून घेतले आहेत आणि आता याला मी किसून घेणार आहे। हलवा बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिकची कढई घेतली आहे। जर तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई नसेल तर तुम्ही इथे ॲल्युमिनियमची कढई पण वापरू शकता। गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी त्यामध्ये 2 चमचे तूप टाकणार आहे। जर तुमच्याकडे असं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर पण करू शकता, पण तुपामध्ये गाजरचा हलवा खूप छान बनतो, त्याला खूप चांगली चव येते, म्हणून आपण त्याला तुपामध्ये बनवणार आहे। तर हे बघा, जे तुम्हाला मगाशी गाजर दाखवलं होतं अर्धा किलो, त्याला आता मी व्यवस्थित किसून घेतलं आहे। आता इथे माझं हे बघा तूप गरम झालं आहे। मी इथे गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे। आता त्यामध्ये मी हे किसलेलं गाजर टाकते। आता मी याला तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे। आपल्याला याला सारखं सारखं परतत राहायचं आहे। मी याच्यामध्ये दूध नाही टाकणार आहे, कारण दूध टाकल्यामुळे ह्याचा कलर बदली होतो। मला हा गाजरचा हलवा एकदम हलवाई टाईप बनवायचा आहे, जसं दुकानामध्ये आपल्याला भेटतो तसंच बनवणार आहे मी त्याला। तुम्ही बघू शकता, जसं मी हे गाजर तुपामध्ये भाजत जाते तसं याचा कलर पण ऑरेंज होतोय। याच्यामध्ये आपल्याला कोणताही फूड कलर वापरायची गरज नाही आहे, कारण ह्याचा कलर तुपामध्ये भाजल्यामुळे खूप छान येतो। आता मी त्यात परत 1 चमचा तूप टाकणार आहे। जर तुम्ही 1 किलो गाजरचा हलवा बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे तुपाचा वापर करा। मी पहिले 2 चमचे टाकले होते तूप त्यामध्ये आणि आता मी 1 चमचा टाकला आहे, म्हणजे मी या गाजरच्या हलव्यामध्ये 3 चमचे तुपाचा वापर केला आहे। हा गाजरचा हलवा खूपच छान बनतो। आता मी इथे हे अर्धा किलो गाजर घेतलेलं, तर त्याला मी आता 100 ग्राम साखर वापरणार आहे। अगर तुम्ही गाजर 1 किलो घेतला तर त्याला 200 ग्राम साखर वापरा। आणि जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही पाव किलो वापरा। पण आपल्या इथे हे गाजर अर्धा किलो आहे, तर त्यामध्ये मी फक्त 100 ग्रामच साखर टाकणार आहे आणि मी त्यात दुधाचा वापर जरा पण केला नाही आहे। तर आता मी त्यात थोडी थोडी साखर टाकून त्याला परतून घेणार आहे। साखर टाकल्यामुळे हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं गाजर थोडं गोड झालंय। गाजर व्यवस्थित शिजले आहे, तर त्यामध्ये मी एक सिक्रेट वस्तू टाकणार आहे, जी आपली हलवाई लोक वापरतात त्यांच्या गाजरच्या हलव्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला एक वेगळी चव येते। तर ते आपण आता घरच्या घरी टाकणार आहे। तर हे बघा, ते सिक्रेट वस्तू म्हणजे आपण इथे 100 ग्राम पनीर घेतलं आहे आणि त्याला मी व्यवस्थित मॅश करून घेतलं आहे आणि तो मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे। आणि त्याला मी गाजरच्या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते। तुम्ही पण हा एकदा माझी रेसिपी एकदा ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल ते आणि एकदम हलवाईसारखं त्याची टेस्ट येणार आहे। ते बघा, याच्यामध्ये मी कोणताही कलर वापरला नाही आहे, तरी पण आपला हा कलर व्यवस्थित आला आहे गाजरच्या हलव्याचा। जसं एकदम हलवाईच्या दुकानामध्ये जसा गाजरचा हलवा असतो तसं त्याचा पण कलर आला आहे आणि त्याची टेस्ट पण तशीच आहे। आता मी त्यात अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे आणि त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, आता त्यात मी थोडंसं काजू, बदाम आणि पिस्ता टाकणार आहे। तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता। तर हे बघा, दूध न वापरता आपला गाजरचा हलवा तयार आहे। जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली। आणि हीच रेसिपी जर तुम्हाला इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर त्याच्यासाठी मी एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही माझी इंग्लिशमध्ये रेसिपी वाचू शकता। थँक्यू।